Dr. Subhash Musale, MBBS MD, consultant physician, cardiologist and diabetologist and lifestyle expert. आज आपण बघत आहे प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप बद्दल. मागच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच आजाराबद्दल काय काय चेकअप करायला पाहिजे, तर आज आपण कॅन्सर बद्दल बोलूया. कॅन्सर हा आपल्याला अगोदरच कॅन्सर म्हटलं की आपल्याला भीती वाटते, पण कॅन्सर पुष्कळ कॅन्सर्स असे आहेत की जे जर अगोदर आपल्याला माहीत झाले तर त्यांची क्युरेबिलिटी, त्यांचं ट्रीटमेंट आणि त्याची जो पेशंटचं लाईफ प्लॅन आहे हे वाढू शकते आणि पेशंट डिसीज फ्री बी होऊ शकतो. तर यासाठी स्त्रियांसाठी जसे की ब्रेस्ट कॅन्सरसाठी आपल्याला सेल्फ बेस्ड ब्रेस्ट एक्झामिनेशन, रोज आपली स्वतःचीच ब्रेस्ट एक्झामिनेशन करणं प्रत्येकाची गरजेची आहे. दुसरे ब्रेस्ट सोनोग्राफी किंवा मॅमोग्राफी, आणि जर गरज वाटल्यास तर त्याचे आपल्याला FNAC ही करून पाहणे गरजेचं आहे. तर दुसरं आहे सर्वायकल कॅन्सर. सर्वायकल कॅन्सरसाठी आपल्याला जर काही आजार असले, बऱ्याच स्त्रियांचा गैरसमज असतो की व्हाईट डिस्चार्ज असो किंवा काही ब्लिडिंग इरेग्युलरिटीज असतात, ते होतच असतात. दॅट इज नॉट करेक्ट. आपला कधीच व्हायला नाही पाहिजे. त्याच्यामुळे जर कोणताही त्रास आजार असला तर चेकअप करावं, किंवा आजार नसला तरी बी स्त्रियांनी 30च्या नंतर आपलं रेग्युलर गायनिक चेकअप करून घ्यावं, किंवा पाळीच्या आसपास तर जास्त चेकअप करून घ्यावं, पाळी मेनोपॉजच्या आसपास, पाळी जाण्याच्या आसपास. तसेच माणसांसाठी की जर तुम्ही स्मोकर आहात तर तुमच्या लंग्सची कॅपॅसिटी तुम्ही पाहिलीच पाहिजेत, लंग्स इन्व्हॉल्वमेंट तुमच्याकडे बघलीच पाहिजेत, PFT तुम्ही रेग्युलर केलीच पाहिजेत, एक्सरे टेस्ट तुम्ही केलाच पाहिजेत. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला दुसरे ब्लडचे आजार असण्याची, टेस्टिक्युलर आजार किंवा कोणत्याही आजाराचं हे निदान करण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेऊन टेस्ट करणं गरजेचं आहे. आता हे आपल्याला टेस्ट केल्या, आपण सर्व बरोबर पाहिलं तर त्याचे उपचार लवकरात लवकर केले जातात. बऱ्याच वेळ माझं असं ऑब्झर्व केलेलं असतं की पेशंट्स कोणतं तरी पॅकेज घेतात, TV वर पाहतात किंवा नेटवर पाहतात आणि कुठेतरी जाऊन टेस्ट करतात आणि मग त्यांना रिपोर्ट्स घेऊन आमच्याकडे येतात. तर अशा ठिकाणी आपण टेस्ट करावी जिथे आपल्याला एक्सपर्ट सल्ला भेटेल, अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. तर आशा करतो हे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब.